राजकारणातील कार्यकर्त्यांवर एक छोटीशी कविता लिहिण्याचा केलेला प्रयत्न। अरे वेड्यांनो आता तरी शुद्धीवर या रे, अरे वेड्यांनो आता तरी शुद्धीवर या रे, आपसातली भांडणे विसरून एक मताने राहा रे, थोडं राजकारण समजवून घ्या रे, थोडं राजकारण समजवून घ्या रे। तुम्हाला दिला नाही वेळ शिवाजी महाराज डॉक्टर आंबेडकर वाचायला, तुम्हाला दिला नाही वेळ शिवाजी महाराज डॉक्टर आंबेडकर वाचायला, म्हणून तुम्ही उतरता रस्त्यावर दंगली करायला। आता तरी शुद्धीवर या रे, थोडं राजकारण समजवून घ्या रे। भावांनो तुम्ही मार खाऊन गुंडगिरी करून दुश्मनी वाढवता रे, भावांनो तुम्ही मार खाऊन गुंडगिरी करून दुश्मनी वाढवता रे, मंत्री मात्र तुमच्या जीवावर तुमच्याच पाठीवर स्वार्थाच्या पोळ्या भासतात रे। आता तरी शुद्धीवर या रे, थोडं राजकारण समजवून घ्या रे। त्यांना तुम्हाला नाही समजू द्यायची शिवशाही, त्यांना तुम्हाला नाही समजू द्यायची शिवशाही, नाही वाचू द्यायचे डॉक्टर आंबेडकर, त्यांच्या मागे पुढे करण्यासाठी ठेवायचे निरक्षर। आता तरी शुद्धीवर या रे, थोडं राजकारण समजवून घ्या रे, थोडं राजकारण समजवून घ्या रे। दंगलीमध्ये मोठ्यांची गरिबांची सगळीच असतात, दंगलींमध्ये मोठ्यांची गरिबांची सगळीच असतात, त्यांची पैसे देऊन सुटता, तुम्ही सालोसाल जेलात सडत बसता रे। आता तरी शुद्धीवर या रे, थोडं राजकारण समजवून घ्या रे। तरुणांनो तुमचं राजकीय कर्तव्य पार पाडा, तरुणांनो तुमचं राजकीय कर्तव्य पार पाडा रे, योग्य उमेदवाराला मतदान करून लोकशाही वाचवा रे, थोडं राजकारण समजवून घ्या रे, थोडं राजकारण समजवून घ्या रे।